प्रत्येक आरोग्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांचं आयुष्य निरामय हो अशा प्रकारची ईश्वराला प्रार्थना देखील करतो. कोरोना व्हायरस एक जागतिक अशा प्रकारचं पॅन्डेमिक आहे, त्यामुळे प्रत्येक राष्ट्राला अशा परिस्थितीमध्ये एकजूट होऊन याचा मुकाबला करावा लागेल आणि याकरता विविध प्रकारच्या ज्या काही उपाययोजना आहेत त्या राष्ट्र म्हणून आपल्याला कराव्या लागतील. मोदीजींनी सांगितलं की देश म्हणून आपण ज्यावेळेस याचा मुकाबला करतो त्यावेळेस एक टीम म्हणून आपल्याला याचा मुकाबला करावा लागतो आणि टीम मध्ये जे लोक याचे सैनिक म्हणून लढतायत त्यांच्या पाठीशी देश उभा आहे, कारण शेवटी ते ज्यावेळेस याच्याशी लढतायत त्यांच्याही जीवाला धोका आहे. ते स्वतःचा जीव धोक्यात घालून जर आपल्याकरता लढत असतील तर आपण देखील संपूर्ण देश त्यांच्या पाठीशी उभा आहे अशा प्रकारचं चित्र हे तयार केलं पाहिजे, त्यांचं मनोधैर्य वाढवलं पाहिजे, त्यांच्याकरता टाळी वाजवावी थाळी वाजवावी अशा प्रकारचा जो संदेश दिला यातनं आम्ही एक राष्ट्र आहोत, एक टीम आहोत आणि कोरोनाशी लढाई लढण्याकरता आम्ही सगळे एकत्रित आहोत, आम्ही ही लढाई जिंकू अशा प्रकारचा जो भाव या ठिकाणी तयार झालेला आहे. जाणीवपूर्वक हॉस्पिटलला जाऊ नये, गर्दी करू नये किंवा सोशल डिस्टन्सिंग हा जो एक अत्यंत महत्वाचा मुद्दा आपल्या सगळ्यांना तो पाळला पाहिजे. हे सगळे संयम आणि रिस्ट्रिक्शन जे पाळतात ते खरे हिरो आहेत, कारण त्यांची आवश्यकता देशाला अधिक आहे. जे काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत त्याचं पालन करणं हे आज अत्यंत महत्वाचं आहे.